कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. आज 8 जुलै अखिल भारतीय कोंकणी परिषदेचो स्थापना दीस. अखिल भारतीय कोंकणी परिषदेच्या स्थापना दिसाची सगळ्याक परबी. कोंकणी परिषदेचे पहिले अधिवेशन 86 वर्सां पयलीं म्हणल्यार 8 जुलै 1939 दिसाक कुमटाचे स्वर्गीय माधव मंजुनाथ शानबाग हेमगेल्या फुडारपणात कारवारात घडोवन हाडिल्ली. वेगवेगळ्या राज्यांत शिंपडिल्ल्या कोंकणी भाशीक लोकांक एक माचयेर येवन आपल्या मायभाशेचो प्रेम अभिमानान उक्तो करूंक परिशदेन एक माची तयार करून दिल्ले. तो दीस म्हणल्यार आयचो हो 8 जुलै दीस स्थापना दीस म्हण मनयतात. स्वर्गीय माधव मंजुनाथ शानबाग हांकां समस्त कोंकणी लोकां तर्फेन नमन. ह्या कोंकणी परिशदेच्या स्थापना दिसाची सगळ्या कोंकणी प्रेमी लोकांक कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन आणि कोंकणी भाषा अभिमाना संघातर्फे खूप खूप शुभेच्छा. अंकोला तालुक्याच्या समुद्र किनाऱ्यार अतिवृष्टीन कातरून गेल्ल्या घटनास्थळार जिल्हाधिकारीली भेट. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या हरवाड चलंगामेड समुद्र किनारो अतिवृष्टीन कातरून गेल्ल्यान त्याचो परिणाम लागींची घरां झाडां माडां जोरदार समुद्राच्या पाळार रक्षणा वणत आणि कचरा मिश्रित रेती व्हांवन येवन सगळो समुद्र किनारो व्याप्ती प्रदेश 100 मीटरपेक्षा जास्त अंतर हानी जावन गेल्ल्याक समुद्र किनारी भागाचे वास्तव्याक आशिल्ल्या ग्रामस्थांले जनजीवन भयभीत जाला. या घटनेन ग्रामस्थांन शाश्वत रक्षणा वणत बांधून दिवची आणि या अपायकारक स्थितींतल्यान भयमुक्त करचे प्रशासनाक विनंती करतरीक घटनास्थळार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया आणि MNC गणपती उळवेकर हेमी भेट दिवन परीक्षण केले आणि ग्रामस्थांलो अहवाल घेतलो आणि संबंधित अधिकाऱ्याक ताबडतोब समुद्र किनाऱ्याचेर रक्षणा वणत बांधून दिवची सूचना केली. या वेळार अंकोला तहसीलदार, मच्छीमारी खात्याचे अधिकारी आणि इतर संबंधित अधिकारी हजर आशिल्ले. ಅವರು ಮಾಡಿದ ಕೋರಿ ಮಾತ್ರ ಬಂದಿದೆ. ಒಂದು ಜಾಗದಲ್ಲಿ ನೋಡ್ತಾ ಇರಬೇಕು. समुद्र घोटाळे कोणाला भेटलेलं 240 चिखलकाल्याची सुवर्ण संधी. कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हांगा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हेमी आयोजित करतात टग ऑफ वॉर चिखलकालो सीझन 3 म्हटल्यार चिखलात राजवडची स्पर्धा.
ही स्पर्धा आयतवार 20 जुलै 2025 सकाळी 9 वाजता असून नावा नोंदणीकरची अखेरची तारीख 19 जुलै 2025 सांजेर 6 वाजतापर्यंत असतली. स्पर्धेचे नियम आणि अटी. पंगडाच्या नाव नोंदणीसाठी ₹1000 फी. एक पंगडात 8+4 12 खेळाडू उरतले. खेळाडू मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याचे आणि गोय राज्याच्या व्याप्तीचेच असूक जाय. विजेत्याक ₹30,000 नगद आणि ट्रॉफी. उपविजेत्याक ₹15,000 नगद आणि ट्रॉफी. निर्णय कालो निर्णय अंतिम उरतलो. नावा नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सोहन 8197492930 साई 9632970956 या नंबराचे संपर्क करतो. स्पर्धे दिवस स्पर्धकासाठी आणि वीक्षकासाठी दनपारच्या जेवणाची व्यवस्था असा हेची नोंद घेवची. जागो अस्तोटीच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा. हुबळी अंकोला रेल्वे प्रकल्प चालीक लावच्याक प्रयत्न. कारवार. रेल्वे मंत्री सोमण्णा हांगेल्या पुढारासकल हुबळी अंकोला रेल्वे प्रकल्प चालीक लावच्याक प्रयत्न. उत्तर कन्नड आणि हुबळी वाठारातल्या वेगवेगळ्या संघटनांच्या पुढाराची बैठक आज हुबळी भितर झाली. या बैठकीत हुबळी अंकोला रेल्वे प्रकल्प चालीक लावच्याक अडथळे येतात तेजेर सविस्तर चर्चा झाली आणि प्रकल्प चालीक लावचे खातीर कितें करूं जाय हाचो निर्णय घेतलो. प्रकल्प बेगीन चालीक लावचे खातीर केंद्र आणि राज्य सरकाराक पटोवन दिवच्याक तशेंच केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आणि संबंधित खासदार बरोबर चर्चा करचे खातीर रेल्वे मंत्री सोमण्णा हांगेल्या नेतृत्वासकल हुबळी हिंगा बैठक झाली. या बैठकीत कराळू मुंजावचे संपादक गंगाधर हिरेगुत्ती हांणी सांगले की उत्तर कन्नड जिल्ह्याचो किनारी वाठार विकासाच्या दृष्टीन खूप फाटी आसा. देखून या वाठारात विकास घडोवन हाडचे खातीर अंकोला हुबळी रेल्वे प्रकल्पाची अंमलबजावणी खूप गरजेची आसा. हाच्यासाठी उत्तर कन्नड आणि हुबळी वाठारातल्या फुडाऱ्यान संघटीत जावन प्रयत्न करूं जाय. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.